Hello, welcome to my YouTube channel, guys. Today I am going to make a new video, so please I want to reach 1 million likes, so please जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांच्या तुमच्या लाडक्यावरच्या यूट्यूब चॅनलवर वैभव पवार. तर भावांनो, आजचा व्हिडिओ एकदम खास झालेला आहे आणि आज आपण PLP फाईल जी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे तिला असणारे पासवर्ड. कैसा लगा मेरा मजाक? सॉरी असं काही नाही आहे. पासवर्ड नसणारे फ्री एकदम. अभी मजा आएगा ना भिड़ो. तर भावांनो, सर्व तुम्हाला ती PLP फाईल डाउनलोड कशी करायची ते तुम्हाला दाखवून देतो भावांनो. डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या वेबसाईटची लिंक असेल भावांनो, तर ती लिंक मी कॉपी करून घेतलेली आहे सध्या तरी तुम्हाला दाखवण्यासाठी भावांनो. तुम्हाला काय करायचं आहे, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर भावांनो तुम्हाला अशा प्रकारचा काय इंटरफेस येऊन जाईल भावांनो. आपला थोडा नेट स्लो आहे, बाकी काय विषय नाही. अशा प्रकारचा इंटरफेस येऊन जाईल भावांनो. नवरात्री उत्सव बॅनर एडिटिंग, नवरात्री बॅनर एडिटिंग आणि अशा प्रकारचा आपला थंबनेल पण तुम्हाला दिसून जाईल भावांनो. त्या लिंकवर क्लिक केल्यावर तुम्हाला खालती स्क्रोल करायचं आहे भावांनो. तुम्हाला हे वाचायचं असेल तर तुम्ही वाचू पण शकता भावांनो. आणि हे जे ऑल मटेरियल लिंक आहे त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला जे फोटो लावलेले आहेत भावांनो, त्याचा जो मागचा जो व्हाईट कलरचा PNG आहे ते तुम्हाला ह्या ऑल मटेरियलवर भेटून जाईल भावांनो. आणि खालती स्क्रोल करून तुम्हाला बघा इथं दिसायचं क्लिक टू डाउनलोड PLP फाईल, त्याच्यावर क्लिक करायचं भावांनो. तुम्हाला 14 सेकंड वेट करायचं आहे. 14 ते 15 सेकंड वेट करायचं भावांनो. त्यानंतर तुम्हाला वापस तिकडं एक ऑप्शन आहे भावांनो, त्याच्यावर क्लिक केल्यावर तुम्ही डायरेक्ट मीडिया फायरमध्ये रिडायरेक्ट व्हाल भावांनो. तुम्हाला दाखवतो तुमच्या समोर बघा सेकंड टाईम अप होतो आहे. अशा प्रकारे झाल्यानंतर डाउनलोड PLP फाईल त्याच्यावर क्लिक करायचं भावांनो. आणि तुम्ही डायरेक्ट नवरात्री PLP फाईल बाय वैभव पवार त्याच्यावर पोचून जाईल. 13 MB ची फाईल आहे भावांनो. मी डाउनलोड करून तुम्हाला स्वतःहून दाखवतो. डाउनलोड केली बघू शकता. आता 2 मिनटं इथं आपला नेट स्लो आहे. ओके, युअर डाउनलोड इज स्टार्ट. आता बघा इथं बघू शकता चूज टू युअर डाउनलोड. ओके, डाउनलोड क्लिक केला तर बघू शकता खालती तुम्हाला ऑप्शन दिसेल. 2 मिनटं हे बघा, डाउनलोडिंग फाईल. A few moments later. तर भावांनो, तुम्ही बघू शकता हे बघा न्यू इथं दिसत असेल N आलेला आहे. नवरात्री PLP फाईल बाय वैभव पवार झिप ही डाउनलोड झालेली आहे भावांनो. तर तुम्हाला तिला अनझिप करायची पहिले तर तुम्हाला सिम्पली दाखवतो अनझिप कशा प्रकारे करायचे. अशा प्रकारे त्याला सिलेक्ट करायचे. सिलेक्ट नका करू, त्याच्यावर क्लिक करा. सिम्पली इथं आतमध्ये PLP फाईल आहे, तिला एक्स्ट्रॅक्ट करून टाका भावांनो. तर अजून एक फाईल माझ्याकडे तशी मीन्स आहे एक, म्हणून मी ओके तर रिप्लेस केले मी त्याच्या जागी. तर अशा प्रकारे तुमचा ओपन होऊन जाईल भावना. तर तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, बॅक जायचं. त्यानंतर भावना तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा पिक्सेलॅब हा ॲप ओपन करून घ्यायचा भावना. तर पिक्सेलॅब हा ॲप ओपन केल्यानंतर तर मी इथं ऑलरेडी तो प्रोजेक्ट होता तुम्हाला घालून वापस दाखवतो. अशा प्रकारचा इंटरफेस येईल भावना. अशा प्रकारचा इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला वरती 3 डॉटवर क्लिक करून भावना ओपन PLP फाईल या ऑप्शनवर जायचं आहे. ओपन PLP फाईल केल्यानंतर भावना तुम्हाला काय करायचं आहे, इथं PLPचा ऑप्शन त्याच्यावर जायचं आहे भावना. आणि तुम्हाला अशा प्रकारचा मीन्स पहिले तर अशा प्रकारचा ऑप्शन असेल तर तुम्ही जिकडे डाउनलोड केली, जिकडे एक्स्ट्रॅक्ट केली भावना ती फाईल तुम्हाला तिकडे जायचं आहे. तर मी डाउनलोडमध्ये केली ती भावना, तुम्हाला दाखवून देतो. डाउनलोडमध्ये आल्यानंतर भावना तुम्हाला खालती स्क्रोल करायचं आहे. तर तुम्हाला इथं कुठेतरी तुमची ती फाईल भेटून जाईल भावना. तर मी आता हे बघा तिथं बघा तुम्ही बघू शकता इथं स्क्रीनवर भावना. ह्याच्यामध्ये बघा नवरात्री PLP फाईल बाय वैभव पवार ह्याच्यावर क्लिक करायचं तुम्हाला. तुम्ही एक्स्ट्रॅक्ट जिकडे केली तिकडे असेल भावना. तर इथं नवरात्री PLP फाईल बघा अशी पण असते, नाही तर तुम्ही समजाल की अशी असेल ही जी बॅनर फाईल जी अशी आहे तशीच आहे, पण तुम्हाला त्या फोल्डरच्या आतमध्ये भेटेल भावना. तर बघा अशा प्रकारे तुम्हाला त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि ओपन अँड ॲड करायचं आहे भावना. ओपन अँड ॲड केल्यानंतर भावना तुम्हाला सिम्पली एकदा बॅकचा बटन दाबायचं आहे. एकदा बॅकचा बटन दाबल्यानंतर तुमची जी फाईल आहे मीन्स प्रोजेक्ट आहे तो ओपन होऊन जाईल म्हणून. तर बघू शकता आपल्या इथं सॅम भाऊ आहेत, मयूर भाऊ आहेत आणि योगेश भाऊ आहेत आणि SP भाऊ आहेत, जय भाऊ आहेत आणि मी आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इमेज लावायचे आहेत. तर म्हणून तुम्ही PNG जो डाउनलोड केला तुम्हाला ते इमेज लावून घ्यायचे आहेत भावनो. इमेज लावल्यानंतर भावनो सिम्पल तुम्हाला हा इमेज इकडून घालून टाकायचा आणि तुमच्या इथून प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरी करून तुम्हाला तो ॲड करून घ्यायचा आहे भावनो. तो ॲड केल्यानंतर भावनो मीन्स तुम्हाला दाखवतो आता इथून हे टॅक्स आहे भावनो शुभेच्छाचा, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तुम्ही हे एडिट पण करू शकता भावनो, काय विषय नाही. आता इथं SP कम्युनिटी टीम आहे, इथं मी वैभव पवार टाकून देतो भावनो. वैभव BHAV वैभव पवार.
तर ओके एवढं टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवर. आणि याला एकदा मिडलला करून टाकायचा अशा प्रकारे. तर शुभेच्छुक वैभव पवार. तर अशा प्रकारे तुम्ही एडिट करू शकता एकदम सिंपल 5 मिनिटांमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया इसी पुढच्या के साथ आज की व्हिडिओमध्ये. मजदूरी यही तोपर्यंत खत्म करते हैं. अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार. मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए. इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं. मुझे चाहिए ही चाहिए. तो लाइक मारो. और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो. वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए. अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है. बाय. सारा पकड़ आहे. Okay, thank you.